दिशा देणारा, कलाटणी देणारा आजचा दिवस ठरणार आहे. कारण आज महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणामध्ये एक नवं समीकरण उदयाला येऊ पाहत आहे. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तिघजण एकत्र येऊन महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्याचा दावा करणार का, हे पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आज संध्याकाळी 7:30 शिवसेनेला राज्यपालांनी सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी आमंत्रित केलेला आहे. आणि जो जनादेश मिळालेला होता शिवसेना भाजपला, तो जनादेश डावलून शिवसेनेनं भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे भाजपनं त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या गोटामध्ये अनेक महत्त्वाच्या बैठकांची खलबत सध्या सुरू आहेत. आणि या सगळ्या खलबतांमधून राज्यात नवं सत्ता समीकरण उदयाला येतं का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. महत्त्वाच्या 4 बैठका होत आहेत. तिकडे भाजपमध्ये महत्त्वाची बैठक होतीये, तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये बैठक घेणार आहे. काँग्रेसची सुद्धा दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक होतीये. तेव्हा या सगळ्या बैठकांच्या मंथनामधून महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचा नवा समीकरण आणि जो नवा फॉर्म्युला आहे तो समोर येतो का, हे पाहावं लागेल. आणि यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत पोहोचते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ सिल्वर वोकवर पोहोचलेले आहेत. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आता बैठकांचा सिलसिला सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला आज भूमिका घ्यायची आहे, त्यांना शिवसेनेसोबत जायचं आहे, सरकारमध्ये सामील व्हायचं आहे की नाही, या संदर्भात त्यांना आज रितसर पत्र देऊन आपली भूमिका जाहीर करावी लागणार आहे. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करण्यासाठी राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय असेल याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचीच भूमिका नाही, तर तिकडे काँग्रेसची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. कारण जेव्हा हे 3 पक्ष एकत्र येतील तेव्हाच 145 जादुई आकडा त्यांना गाठता येणार आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहे. सागर, सिल्वर वोकवर सध्या बैठकांचा सिलसिला सुरू आहे, या बैठकांच्या मंथनातून आज सत्तेचा काही फॉर्म्युला बाहेर येईल का? विलास, सिल्वर वोकला आता शरद पवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार नेते इथे येऊन पवारांना आधी भेटतायत. मुळात थोडा वेळातच 10 यशवंतराव चव्हाण सेंटर येथे एनसीपी कोअर कमिटीची बैठक होत आहे. आणि या बैठकीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि एनसीपी अशा स्वरूपाचं राजकीय नवीन समीकरण राज्यामध्ये कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात निर्णय होईल. शिवसेनेला आज थेट संवर्धनाचं पत्र देता येईल का, किंबहुना जर शिवसेनेने आज जर राज्यपालांकडे बाकीचे राजकीय गणित जुळवाजुळी होत नसेल तर अधिक वेळ मागण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे कोअर कमिटी निर्णय घेऊनही बाहेर त्याची वाच्यता न करता उद्या आमदारांसमोर भूमिका मांडायची आणि निर्णय घ्यायचा अशी शक्यता तर्क वितर्क लावले जात आहेत. यामुळे आजच्या कोअर कमिटीच्या एनसीपीच्या बैठकीमध्ये सगळ्यांचं लक्ष आहे की राष्ट्रवादी काँग्रेस काय स्वरूपाची भूमिका घेत आहे, त्यांना सत्तेचा वाटा कशा स्वरूपात मिळेल जर गेल्या तर शिवसेनेबरोबर, तसंच काँग्रेसला राष्ट्रवादी काँग्रेस सोबत घेताना थेट सत्तेत सहभागी करण्याच्या संदर्भात एनसीपीच्या नेत्यांची काय भूमिका आहे आणि त्यानंतर काँग्रेस काय भूमिका घेत आहे, यामुळे आजच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक ही फार महत्वाची मानली जाते. सागर, एक गोष्ट महत्वाची आहे राष्ट्रवादीच्या दृष्टीनं, केवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोघं एकत्र येऊन हा बहुमताचा आकडा त्यांना गाठता येणार नाहीये. त्यामुळे काँग्रेसनं फर्म भूमिका घेऊन जर ते सरकारमध्ये सामील झाले तर हे सरकार 5 टिकेल, त्यामुळे काँग्रेसनं सरकारमध्ये आलंच पाहिजे ही राष्ट्रवादीची भूमिका आहे असं कळत आहे. विलास, अर्थात जर 145 ची मॅजिक फिगर जी बहुमताची आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना याच्या माध्यमातून होताना दिसत नाही. जर सरकार स्थिर ठेवायचं असेल तर थेट काँग्रेसला सत्तेत सहभागी करून घेतलं तर ते अधिक काळ राहील. कारण की जर काँग्रेसने शिवसेना आणि एनसीपी सरकारला बाहेरून पाठिंबा ठेवला तर तो कायम दबाव अधिक राहील आणि राष्ट्रवादी सत्तेत असूनही काँग्रेसचं वर्चस्व अधिक राहील. कारण की प्रत्येक मुद्द्यांवर काँग्रेसची भूमिका ही राष्ट्रीय स्तरावर वेगळी राहणार आहे आणि राज्य पातळीवर शिवसेनेची भूमिका वेगळी असणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कदाचित दोन्ही पक्षांनी, म्हणजे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी स्पष्ट भूमिका सेनेला सांगितली की आपण एनडीए मधून पहिल्यांदा बाहेर पडा आणि त्यानंतर भूमिका घेऊ. कदाचित यामुळे शिवसेना भूमिका देखील घेते. पण राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह आहे काँग्रेस असेल तरच अधिक
सरकार स्थिर राहत आहे त्यामुळे त्यांना सत्तेत सहभागी करून घ्यावं का. जर तसं घ्यायचं असेल तर मुख्यमंत्री शिवसेनेचा होतोय तर उपमुख्यमंत्री पद हे दोघांना वेगवेगळे दोन केले जातील का, कारण का असे फॉर्म्युले वेगवेगळ्या राज्यांमध्ये झालेले आहेत. त्या ठिकाणी दोन नव्हे तर तीन तीन देखील उपमुख्यमंत्री करण्यात आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना समसमान दर्जा देणं राहणं, कारण की न कळत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील एक सुप्त संघर्ष म्हणा किंवा स्पर्धा आहे, ही देखील कुठे ना कुठे त्यास कारणीभूत असल्यामुळे या चेकमेटचा खेळ या तिन्ही पक्षांमध्ये पुढे आता दिसेल, भलेही सत्तेचं एकत्रित आले तरी देखील. नक्कीच वाघाला जरी आज गळ्यात घड्याळ घातल्याचं समाधान असलं तरी त्यांना तिकडे हाताची साथ सुद्धा मिळणं तितकंच गरजेचं ठरलेलं आहे. आणि तिघांनी एकत्र आल्यानंतरच कुठेतरी जो जादुई आकडा आहे तो पूर्ण करता येऊ शकतो. त्यामुळे काँग्रेसची सुद्धा भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तुमची नजर असू द्या या सगळ्या बातम्यांवरती. आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी याचे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसची कोर कमिटीची बैठक थोड्याच वेळात म्हणजे अगदी अर्ध्या तासात तिथं होणार आहे. 10 वाजता यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही कोर कमिटीची बैठक होणार आहे. खरं तर शरद पवार यांना शिवसेनेसोबत जाण्यासाठीचा निर्णय घेत असताना समसमान कुठले मुद्दे असले पाहिजेत, कुठल्या मुद्द्यांवर शिवसेनेसोबत जायचं याची भूमिकासुद्धा घ्यावी लागणार आहे. कारण जी आयडियॉलॉजी आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची राहिलेली आहे ती कट्टर हिंदुत्वाच्या विरोधातली राहिलेली आहे. तेव्हा कट्टर हिंदुत्ववादी शिवसेनेसोबत जाताना पुरोगामी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा मोठी गोची होणार आहे. त्यामुळे समसमान कार्यक्रम नेमका काय असावा या संदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तिकडे काँग्रेसमध्ये सुद्धा खलबतच सुरू आहे. बैठकांचा सिलसिला सुरू आहे कारण त्यांना सुद्धा आज एक मोठा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागणार आहे. काँग्रेस कार्यसमितीची 10 वाजता बैठक बोलवण्यात आली आहे. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेच्या मुद्द्यावर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या बैठकीपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी सोनिया गांधी अहमद पटेल यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केल्याचं कळतं आहे. राज्यात सत्ता स्थापन करण्यासंदर्भात राजकीय परिस्थितीची माहिती थोरात यांनी सोनिया गांधींना दिल्याचं कळतं आहे. आणि आता काँग्रेसचे आमदार कुठेतरी तयार आहेत शिवसेनेसोबत जायला. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे समीकरण उदयाला यावं असं त्यांना वाटतंय. भाजपला आपण रोखलं पाहिजे असं त्यांना वाटतंय. पण हायकमांड नेमका काय विचार करतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सत्ताकारणाचा सगळा निर्णय आत्ता तरी सोनियांच्या दारी आहे. तिकडे शिवसेनेनं भाजपसोबत केंद्रात काडीमोड घेतलाय. शिवसेनेसोबत केंद्रातमध्ये शिवसेनेचे नेते जे केंद्रात मंत्री होते अरविंद सावंत यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेनेची बाजू सत्याची आहे अशा खोट्या वातावरणात दिल्लीतील सरकारमध्ये तरी का राहायचं असं ट्विट करत त्यांनी आपण केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देत आहोत हे स्पष्ट केलेलं आहे. काही वेळातच ते पत्रकार परिषद घेतील आणि आपली भूमिका मांडणार आहेत. पण गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यात जो ताणतणाव होता दोघांनीही स्पष्टपणे सांगितलं होतं की युती तुटलेली नाही आहे. पण आता त्यांना जोडून ठेवणारा कुठला दुवाच उरलेला नाही आहे. एक जो दुवा होता सरकारमध्ये ते NDA मध्ये होते तोही आता दुवा निखळून पडलेला आहे. त्यामुळे जो काडीमोड शिवसेना भाजपचा आहे तो तोंडी ते काडीमोड जाहीर करण्याचं जरी दोघांनीही टाळलेलं असलं तरी तो आता काडीमोड केंद्रात तरी झालेला आहे कारण NDA तून आता शिवसेना बाहेर पडली आहे. राज्यात सध्याचं राजकारण म्हणजे 1999ची पुनरावृत्ती होती असं चित्र दिसत आहे. 99ला असं नेमकं काय घडलं होतं आणि आजच्या सगळ्या वातावरणाचं साधर्म्य त्याच्याशी नेमकं काय आहे पाहूया त्या संदर्भातला खास रिपोर्ट. शिवसेना सरकार स्थापन करण्यासाठी बरोबर येऊ इच्छित नाही आणि त्यामुळे आत्ता आम्ही सरकार स्थापन करू शकत नाही असं माननीय राज्यपालांना आम्ही सांगितलं आहे. राज्याचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालं ते सत्ता स्थापनेपासून मागे हटण्याच्या भाजपच्या भूमिकेमुळे. जनादेशाचा अनादर करून जनतेने दिलेला जनादेशाचा अपमान करून शिवसेनेला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर सरकार करायचं असेल तर त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.
निवडणुकीच्या निकालात भाजप क्रमांक एकचा पक्ष ठरून सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून एकत्र निवडणूक लढवलेल्या शिवसेनेबरोबर भाजपचं फाटलं. मुख्यमंत्री शिवसेनेचा या भूमिकेवर शिवसेना इतकी आग्रही आणि आक्रमक राहिली की शेवटी भाजपला एक पाऊल मागे घ्यावंच लागलं. उद्धवजीने कहा है मुख्यमंत्री शिवसेना का होगा, उसका मतलब है हम किसी भी कीमत पर राज्य को शिवसेना का मुख्यमंत्री. आता या सगळ्या राजकीय नाट्यानंतर पुन्हा एकदा 1999 ची पुनरावृत्ती होते असं स्पष्ट दिसतंय. त्या काळी आघाडीनं संधी साधत मुख्यमंत्रीपद आपल्याकडे खेचून आणलं होतं. 1999 मधली राजकीय परिस्थिती गंमतशीर होती. 1999 च्या निवडणुकीत शिवसेनेला 69 तर भाजपला 56 जागांवरतीच विजय मिळाला होता. त्यावेळी शिवसेनेकडून नारायण राणे यांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होतं तर भाजपकडून गोपीनाथ मुंडे. 1999 मध्ये भाजपनं शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपदाची मागणी केली होती, पण ही मागणी त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी धुडकावून लावली. दरम्यान शिवसेनेनं सरकार स्थापन करण्याचे प्रयत्न केले खरे, परंतु या प्रयत्नात त्यांना यश आलं नाही. तिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सूत्र हलवली, अपक्ष आमदारांना आपल्यासोबत घेऊन सरकार स्थापन केलं आणि विलासराव देशमुख यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. आता पुन्हा एकदा अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे, पण शिवसेनेला आदित्य ठाकरे यांनाच मुख्यमंत्री करायचं आहे. त्यामुळेच काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यासाठी शिवसेना आग्रही आहे. भाजपकडे 105 आमदार आहेत तर शिवसेनेकडे 56. आघाडीचं संख्याबळ 98 आहे आणि 28 अपक्ष आमदार सुद्धा आहेत. शिवसेना आघाडीसोबत गेली तर एकूण संख्याबळ होईल 154, म्हणजे एक नवीनच त्रिसूत्र आपल्याला पाहायला मिळेल. आता पुन्हा एकदा 1999 ची पुनरावृत्ती होते की संजय राऊत यांची चाणक्य नीती वापरत उद्धव ठाकरे शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न पूर्ण करतात हे कळण्यासाठी आता फक्त काही तासच उरले आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत. जय हिंद नेचर डिलक्स.